नवीन प्रकारची अळंबी दिसले तुम्हाला मी दाखवते. त्याचा रंग बघा. हे असलं कधी घालत नाही ना, त्याच्यामुळे जरा वेगळा लुक दिसतोय आज. कपडे सुकवायची जागा. मस्त असा हिरवागार रंग आलाय बघा. 2 दिवस झाले खूप हैराण झाल्या, खूप कंटाळा आला मला नुसता. सकाळची वेळ आहे मित्रमैत्रिणींनो, 7 वाजलेत. पक्षी बघा आलेत दाणे टिपायला, आवाज बघा. आणि आज मी काय केलंय, सगळ्या चादरी, उशीचे कवर, सोफ्याचे कवर आणि हे आपले ह्याला काय म्हणतात आता बघा माझ्या लक्षात येत नाही आहे, गालीचे आणतात ना, ते सगळं मी आज धुवायला काढले. सकाळीच भिजून झाले मगाशी उठल्या कारण ही आपली टाकी आहे ना रिकामी करायची. त्यांना ते आता हवं आहे, ते प्लंबर बघा येणार आहेत ना त्याच्यासाठी. म्हटलं चला, म्हटलं हे आता पटकन धुवून घेऊया. चाललंय सगळ्या गोष्टी आज चाललंय. हे आज काम आपलं होऊन जाईल. संध्याकाळी दाखवीन तुम्हाला मी सगळं झाल्यानंतर. आणि आमच्याकडे पाठेमागे पण कामं चालू आहेत. ते बघा कुणाल ती दोरी आहे ना आणि ती दिवाळीची लाईट ती काढतोय. वातावरण बघा पावसासारखंच झालेलं आहे. पाऊस पडेल काय रे? पाऊस पडेल काय? शिडी नाही घेतलीस? चला त्याला काढू देत. दोरीने बांधायची. कपडे सुकवायला जागा आता पुरत नाही त्या स्टँडमध्ये. आज म्हटलं चादरी वगैरे धुवायला काढल्या आहेत, तर म्हटलं लागणार आहेत दोरी. तर मागच्या घरात बांधलेलं होतं, त्यांना काढा सांगितल्या, कारण तिथे हातच पोचत नाही कपडे सुकवायला. इथे कुठेतरी बांधावी लागेल एक साईडला. चला आता पटापट नाश्ता बनवते. हे बघा आज लोणी पण काढायचं आहे, म्हणून मलाही आज सकाळी सकाळीच बाहेर काढून ठेवली. आणि लोण्याची रेसिपी पण शेअर केलेली आहे मी तुमच्याशी. आता हे मी संध्याकाळी बनवणार, आता म्हटलं विरघळू देत. चला नाश्ता बनवूया, नाही तर माझ्या लेकाला लेट होईल. 7 वाजलेत. आज काय बनवू विचार करते. आपल्या बागेमध्ये ना एक नवीन प्रकारची अळंबी दिसले तुम्हाला मी दाखवते. त्याचा रंग बघा. ही बघा, झूम करते. आणि रंग ना केशरी कलर आहे बघा. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा मला कमेंट करून. अळंबीच आहे पण रंग बघा, लाईट केशरी कलर. कुणालच्या बाबांनी बघितलं आता आणि मला सांगितलं की बघ काय आलंय ते. शेंगा बघा वालीच्या किती आल्यात ते वरती. मांडव वेळावाकडा घातलाय, काढायला पाहिजे. वाढल्यात बघा. आणि सकाळी सकाळी घेतले गहू साफ करायला. गेले 2-3 दिवस झाले साफ करते. हे बघा हे अर्धे साफ केलेले आहेत, हे बाकी आहेत. म्हणजे रोज थोडे थोडे करते, कारण दळण काढायचे. जसं वेळ मिळेल तसं बसून बसून करते. आता म्हटलं एवढेशी बाकी आहेत म्हणून पटकन करून घेते, ना ते एकदा घरातल्या कामात गुंतली कपात राहून जाईल. हे बघा काम आपलं चालू झालंय. बघू दे जरा. आज कुणालचे बाबा बघा लुक तर बघा, कुणालच्या बाबांचा ट्रॅक्स वगैरे घालून ना चिरे उचलायला. ते कुणालचे कपडे आहेत, ते कुणाला यूज नाही करत, म्हणून मग त्यांना वाटलं घाला. ते काम करताना परत घरातले कपडे घालून खराब होतात. मग चांगले असतं पण ट्रॅक्स पॅन्ट हे असलं कधी घालत नाही ना, त्याच्यामुळे जरा वेगळा लुक दिसतोय आज. हां हातला आहे ना. थांब तू सोड माझ्याकडे सोड. ही त्यांची मुलं आहेत त्या भाऊंची, ते त्यांना मदत करायला येतात. चला आज शूटिंग करायला बघा मला बाहेर यायला लागलंय तुमच्याशी बोलायला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 9:30 वाजले सकाळचे आणि पुन्हा आपल्या घराचं जे काम आहे ना ते चालू झालेलं आहे. सर्व आलेत कामगार आणि करतायत. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट होते का ताईची कोथिंबीरची चटणी दाखवा म्हणून. तर सगळी तयारी करून मी ठेवलेली आहे, तुम्हाला मी दाखवते पटकन. पण रेसिपी दाखवण्याच्या आधी 1-2-3 गोष्टी सांगते की ही जी चटणी आहे ना, तुम्ही सँडविच, लॉलीपॉप वगैरे किंवा चिकनचे पकोडे वगैरे पण ते पुन्हा भाकरीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. इतकी ही चटणी टेस्टी असते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ही चटणी तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी आलू पराठे आहेत, म्हणजे कोणत्या पण प्रकारचे पराठे वगैरे ना त्याच्यामध्ये एकदम बेस्ट चटणी आहे ती. आणि त्यात मी ना चाट मसाला पण थोडासा टाकते, त्याच्यामुळे टेस्ट अजून भारी येते. चाट मसाला नसेल तर काळं मीठ बघा येतं, ते थोडंसं टाकायचं. एकदम टेस्ट आहे ना बदली होऊन जाते चटणीची. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ही चटणी करून बघा. लॉलीपॉपसोबत आणि पकोड्यासोबत एकदम बेस्ट आहे ही चटणी. तर चला करून घेऊया फटाफट. आजपर्यंत माझा दिवस असाच जाणार आहे घरातच. तुम्हाला सांगते गेले 8 दिवस झाले, म्हणजे मुंबईवरनं आल्यापासून आम्ही घराच्या बाहेर पडलेले नाही, अजिबात नाही गेलेले. मध्ये फक्त जुन्या घरात गेले होते, ते सामान आणलं तेवढंच. त्याच्यानंतर मला वाटतं आज 8 दिवस होऊन गेले घरातच आहे मी. तर कुणालचे बाबा म्हणत होते सकाळी की आपण जाऊया म्हणून संध्याकाळी बाहेर. पण हे आज काम कसं झालं ना पूर्ण का जायला मिळेल मग. कारण मी पण खूप कंटाळले घरात राहून राहून. किती दिवस झाले घराच्या बाहेर नाही. म्हणजे आज होऊन जाईल काम, हे 6च्या नंतर होईल सगळं कंप्लीट. आणि आज कसं घरामध्ये काम नाही आहे, म्हणजे घरामध्ये जे घाण होणार होतं ते सगळं कालच करून झाले. त्याच्यामुळे जे काही काम आहे ना ते सगळं बाहेरच आहे. तर सगळ्यात आधी मला ती टाकी आहे ना रिकामी करायची पाण्याची. टाकलेत मी कपडे वगैरे बघा, टाकलेत धुवायला. तर कपडे म्हणजे चादरी वगैरे. तर ती अगोदर त्यांना रिकामी करून घेते आणि मग रेसिपी तुमच्याशी शेअर करते. चला कुणाल गेलं आहे माझा. भाजी पण बघा दिसते तयार झाले. कपडे कपडे सुकवायला कपडे सुकवायची जागा, गेट. ऑप्शन नाही काय हे. अजून आहेत 2 ब्लँकेट अजून. ते ब्लँकेट टाकायची कुठे पण? ते मी मागे टाकते, मागच्या पडवीत. कुठे पाणी आहे? आला वाटतं नाही आला. नळा तिकडे येणार पाणी, इथे नाही येणार. नळ चालू ठेवला तिकडचा. बघते थांब. कुठला पाईप आपला सोडून द्यायचं. कॉक वरचं टाकीचं चालू करू का? हा वरच्या टाकीचा मान वरचं बघ जा, चेक करा. करतोय. हा नळ बंद कर. आवाज येतो ना? हां मग हा बंद राहू दे, ते भरू दे आधी. पाणी चेकिंग चालू आहे. हा वर भरूचा आवाज येता. भरू दे ना का नको. हां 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 चालेल. हां कुठे लिकेज वगैरे होत असेल तर. हे बघा, हे असं सगळं पाईपलाईन केले. येतोय आवाज येतोय. आता पाणी ना चालू केलं आणि सगळं चेकिंग करतात कुठे लिकेज वगैरे काय आहे का. सगळं असं पाण्याचा बघा आवाज येतोय. आणि आता हा जो पाईप आहे तो कायमचा फिक्स केला, त्याच्यामुळे आता काही धावपळ नाही होणार. आता खूप त्रास काढला हो माझ्या कुणालच्या बाबांनी. त्यांना धावायला लागायचं पाईप निघाला का. आणि आता ही टाकी आहे ना ती तिथे बसवणार, मग ते आपल्याला झाडांसाठी वगैरे उपयोगी येणार. तर हे अशा पद्धतीने सगळं केलं आहे. हे इकडून पण लाईन गेले. तो का तिकडे एक कॉक दिला आहे समोर. हे बघा इथे हा कडुनिंबाचं झाड आहे ना तिथे. आवाज बंद झाला ना बाळा बा आवाज याचा बंद झाला. नाही येतोय. हां अच्छा हां हां हां. हे बघा कुणालचे बाबा आता वर चढलेत आणि चेकिंग करतायत जोशमध्ये एकदम. चढते बरोबर. त्यात एअर निघणार ना पहिला, पाईपामध्ये एअर आहे ना, मग ते होईल बरोबर. हां लिकेज वगैरे माहीत पडेल ना काय असेल तर. तेच बघायसाठी ते बोलले त्याला वर चालू करा. ते तर भरल्यावरती ते बाहेर पाणी पडणार, मग आपल्याला माहिती पडणार.
समजलं? हा एअरसाठी आहे. हां नाही नाही पाणी फुल झालं ना टाकीमध्ये बाहेर जाणार. हा एअर आहे ना, हा. एअर पकडायला म्हणजे म्हणून दिलेलं आहे. अच्छा हां चला उतरा खाली. बंद कुणाला खुलतो ते 8 वाजतात आणि आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेत. सगळं काम म्हणजे झालं आपलं. आत्ता ते सगळे कामगार गेले आणि पूर्ण घर आता साफ करायचे. ते कुणालचे बाबा ना ते पाईप आहे ना आपला ते काढतात गॅसचा. रेग्युलेटर काढलाय बाहेर आणि ते त्या होलमध्ये टाकायचं आहे. कारण आमचा गॅसचा पाईप आहे ना बाहेरून आहे, त्याच्यामुळे आता ते होल करून घेतला. तो आता आतमध्ये घुसवायचा आहे. त्याच्यामध्ये जोर लावून लावून त्याचे प्रयत्न चालू आहेत. काय तर सारखं सेम आज रुटीन आहे. म्हणजे आता पण पूर्ण घर क्लीन करायचं आहे. सगळं म्हणजे झालं आज फायनली सगळं काम झालेलं आहे आपलं. आता फक्त स्वच्छ केलं का मग झालं. लादी बाथरूम कपडे आत्ता करणार नाही. जोरला निघेल. आणि सगळं घर बघा आमचं झालंय साफ करून केलं आम्ही. तिघांनी पण केलं सगळं काम. हा ओव्हन जरा चेक करा किती घाण होती. बाहेर अजून बाकी आहे म्हणजे हे सगळं धुतलं हो, पण ते इकडे सगळं पडलंय ना सामान ते बेटा सकाळीच. आता नको म्हटलं अंधारामध्ये भीती वाटते. मग चला तो ओव्हन चेक करा. हा ओव्हन चेक करायचा आहे. 2 दिवस झाले काढून पडलाय पण अजून काय चेक नाही केली. हा नाही बघ कुठे घेणार पण ते वायर शॉर्ट आहे त्याची. कुठे इथे नाही इथे घे या साईडला. बघू दे स्टँड बघू दे इकडे दे. हा स्टँड आपण लावू शकतो. हे बघा हे माझ्याकडे स्टँड पण आहे ओव्हन लावायचा. हे मुंबईला असतं ना असं स्टँडवरती मी ठेवायची ओव्हन. बस ते हे काढ ना फक्त ते बुक आहे ना तेवढंच काढ बाहेर. नाही ना ते कशाला एवढं पाहिजे. चालतं ते खूप पाहिजे खराब होते. आपण मग ते लावून घेऊया ना. ठेव ते कामाचे असतील कसले ह्याचेच असतील स्टँडचे. म्हणजे काय व्यवस्थित असेल तर लावून घेऊया ना मग भिंतीला. बंदच ठेवायचं ना व्यवस्थितच आहे का खराब वायर बीट मला चेक करावं. मला भीती वाटते पण काय कट बीट झाले तिथे पहिला स्वतःच्या जीवाला. मी आधी लांब बसते कारण मला हे इलेक्ट्रिक वस्तूची मला जाम भीती वाटते त्याच्यामुळे. हा बघा ओव्हन आहे चालू आहे पण दाखवायला लागेल कोणाला तरी. बघूया तुम्हाला मी काय परत विसरते. हे आता ते लाईन केली ना नळाची ते दाखवते. हे बघा बेसिनमध्ये कुठे गेलं. हा बघा नळ. आत्ता आम्हाला खूप इझी जाणार आहे सगळ्या गोष्टी. बाथरूममध्ये पण बेसिनमध्ये पण बाहेर खूप हालत खराब झाली होती पण आता आहे. आता व्यवस्थित सगळं झालं आहे. आता नो टेन्शनमध्ये सगळं काम माझे आता पटापट होणार नाही. तर खूप वेळ जायचा माझा प्रत्येक काम करायला. कपडे धुवायला भांडी घासायला सगळ्या गोष्टींमध्ये पाण्यासाठी ना खूप धावायला लागायचं. ह्या टाकीतून घ्या त्या टाकीतून घ्या इकडे जा तिकडे जा. पण आता ह्या सगळ्या सोयी केल्यात ना त्याच्यामुळे जरा इझी जाईल आणि थोडा माझा वेळ वाचेल. हे बघा भांडी पडल्यात म्हणून घासायची. तर तुम्हाला ना मी कोथिंबीरची चटणी दाखवते. सकाळी तुम्हाला मी म्हणाली होती पण आता रात्र झाली झटपट तुम्हाला दाखवते. साधी सिंपल छान अशी कोथिंबीरची चटणी. तर चटणीसाठी साहित्य बघा. लिंबू घेतला आहे, शेंगदाणे, मीठ आहे. हा चाट मसाला घेतला आहे मी. चाट मसाला नसेल ना तर काळं मीठ टाका. आणि लसूण घेतले. सगळं आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं. कोथिंबीर स्वच्छ धुतलेली. आल्याचा तुकडा घेतला लहान आणि आपल्या गरजेनुसार हिरव्या मिरच्या. आता ह्या मिरच्या तुम्हाला जास्त दिसतात पण ह्या जास्त तिखट नाही आहेत, मीडियम तिखट आहेत. आता हे सगळं एकत्र करायचं आणि वाटून घ्यायचं आणि गरजेप्रमाणे त्यात थोडंसं पाणी पण टाकायचं. आता मी हे सगळं ना मिक्सरमध्ये वाटून घेते. आणि ही बघा आपली चटणी तयार झाली. आता मी ना एका डब्यामध्ये पॅक करून ठेवते. एक 8-10 दिवस छान राहते फ्रीजमध्ये. मस्त असा हिरवागार रंग आलाय बघा. मस्त झणझणीत झाली चटणी. एकदम टेस्टी झाले.
करून बघा तुम्ही पण, खूप छान लागते. आणि ही चटणी बनवलंच ना का, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे म्हणून, पण तुम्ही पकोडे वगैरे व्हेजमध्ये बनवा. कोबीचे पकोडे किंवा सोयाबीनचे वगैरे बघा बनवतात, ते पण खूप छान लागतात ह्या चटणीबरोबर. करून बघा. आणि जे नॉनव्हेज खात असते ना त्यांनी चिकनचे वगैरे बनवा किंवा लॉलीपॉप वगैरे बनवा, त्याच्यासोबत ही चटणी बनवा, खूप टेस्टी लागते. मस्त झाले. कसं त्याच्यात ती जाडी आहे ती पातळ येतात ना त्या खराब येतात. त्या ती चांगली जाड आहे, जाड घेतली म्हणून लवकर खराब नको आहे. म्हणली पाणी संपलं तर म्हणजे जेव्हा पूर्ण पाणी संपणार तेव्हा आपल्याला माहिती पडणार. नाही तसं पारदर्शक असते ना, पारदर्शक ती पातळ असते. मेहरबानी माझ्या हाती ना, एक नळ लावून दिलाय तर भांडी घासायला. एक नळ किती नळ लावले बाथरूम मध्ये, 2 इथे एक, तिकडे बाहेर एक, 6 नळ लावले. मग 6 हा अरे का हा 6 कनेक्शन केले बरोबर. आज आमच्याकडे माझ्यावरती दया, आज मला बाहेर जेवायला नेतात. मला म्हणजे आम्हा सर्वांना आणि तिचं पण बरं आहे. राहू दे. चल लवकर चल, वाजले बघ किती. वाजू दे. घड्याळ काय नेहमीच आहे, ते रोज आपलं गळ्याच्या काट्यावरच चालते. गळ्याच्या काट्यावरती पण सर्व. 2 दिवस झाले खूप हैराण झाल्या, खूप कंटाळा आला मला नुसता. 2 दिवस नाही, आज किती दिवस झाले. घराचं काम चालू झाल्यापासून काय नाही काय चालूच आहे. मग काम करायला नको, सर्व काम जेव्हा ओके होतील तेव्हा तुम्ही फ्रेश. अजून किती काम बाकी आहे. अजून कलर बाकी आहे करायचा, ते पडवीचे छप्पर घालायचंय, ते काय ते पडवीचं ते काय बरं लाद्या टाकायच्या आहेत. अजून किती वर्ष 2 वर्ष असंच जातील वाटतं सगळं घर उभं करण्यामध्ये. होणार सगळं होणार, हळूहळू असते होणार. पण ते थोडं करून दगदग होते ना. पण आणि खूप म्हणजे कंबाईन पण दुखते छान. खूप कंटाळा आलाय मला. आता असं वाटतं गप झोपून जावं, पण बाबा ऐकणार नाही. हा काय रे बाबा म्हटलं ऐकणार नाही. मी काय बोललो बघा हा झोपला इथे, त्याचं चाललंय. हे आता बाहेर जाणार येणार, त्याला किती जवळजवळ 1.5 तास जाणार. त्याला वेळ जाणार, परत तिकडे जेवणार तो वेळ 1.5-2 तास आरामात जाणार. म्हणजे आज मला ना आलाय कंटाळा. पण ते कुणालच्या आता घरात नाही आहेत, ते बाहेर आहेत तिथे. मला वाटतं तिथे बाथरूमच्या इथे गेले वाटतं. मी आता जर का त्यांना नाही म्हणाल ते बडबडतील, त्यामुळे गप गेलेलंच चांगलं. कुणाला जाऊया रे, नाही तर ओरडेल बाबा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप